पुण्यातील बालेवाडीमध्ये 300 कोटींचा जमीन घोटाळा समोर आला असून प्रशासकीय अधिकारीही संगनमताने दुर्लक्ष करत असल्याचा आरोप रवींद्र भराटे यांनी केलाय. सर्व नंबर 18 बालेवाडी इथे 35 गुंठे जागा यांच्या आजोबांनी काही प्लॉट धारकांना विक्री केली होती. त्या खरेदी खात्यामध्ये स्पष्ट लिहिलं आहे की त्या प्लॉटच्या मागील शेतकऱ्यांना जाण्या येण्यासाठी 10 फुटाचा रस्ता सोडायचा आहे. असं असताना त्या प्लॉट धारकांकडनं बांधकाम व्यावसायिक उमेश कोठोडे यांनी ती जमीन घेतली. ती जमीन यांच्या आजोबांनी जेव्हा विकली होती व सरकारी रेकॉर्ड जे आहेत उपलब्ध त्याप्रमाणे फक्त 19 मीटर फ्रंटेज आहे. 19 मीटर फ्रंटेजमध्ये 7.5-7.5 मीटर सेटबॅक सोडल्यावर बिल्डिंग तिथं बांधता येत नव्हती किंवा बांधकाम नकाशे मंजूर होऊ शकत नव्हते. म्हणून त्या बांधकाम व्यावसायिक उमेश कोठोडेने सर्व नंबर 17 यामधील महापालिकेचं आरक्षित असलेल्या जागेवर अतिक्रमण केलं 7 मीटरचं आणि त्या जागेची खोटी मोजणी स्मिता गौड उपअधीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडनं करून घेतली. त्याबाबत बालोडकरांनी तक्रारी नोंद केल्या असं महापालिकेने त्यांना चौकशी केली की सदर मोजणी बरोबर आहे का. तेव्हा स्मिता गौड यांच्या लक्षात आलं की आपण पकडले गेलो आहेत. त्यांनी ती मोजणी चुकीची असल्याचं कबूल केलं. त्याच्याविरुद्ध बांधकाम व्यावसायिक उमेश कोठोडे यांनी तत्काळ जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख यांच्याकडे स्थगिती आदेश मिळवले स्मिता गौडच्या आदेशावर. परंतु जिल्हा अधीक्षक त्यांच्या बाजूने ऑर्डर देणार नाही त्यांच्या लक्षात आल्याने त्यांनी ती माहिती लपवून चंद्रकांत पाटील महसूल मंत्री यांच्यावर संगनमत केलं व त्यांच्याकडे 10 ऑक्टोबर 2018 अर्ज इन्व्हॉल्ट केला की स्मिता गौड यांच्या आदेशावर स्थगिती मिळावी. परंतु आपण लगेच जर ऑर्डर पास केली तर लोक आपल्याकडे शंकेने पाहतील असं महसूल मंत्र्यांना वाटल्याने महसूल मंत्र्यांनी ही तारीख त्यांच्या वाचण्यात न आली व 10 डिसेंबर 2018 अर्ज असताना त्यांनी इथं खोटे असे शिक्के मारले व सदर अर्ज 2 महिन्यापूर्वी म्हणजे 11/10/2018 इन्व्हॉल्ट केले असे तयार करून हस्ताक्षरात आदेश पारित केलेले आहेत व बांधकाम व्यावसायिक मागणी करतो त्याप्रमाणे पूर्तता करा असे जिल्हा अधीक्षक आदेश दिलेत. तर यामध्ये माझी मागणी आहे की सदर ही बनावट बोगस कागदपत्रांच्या आधारे जी मोजणी झालेली आहे ती मोजणी रद्द तत्काळ करावी. एनएची मोजणी स्मिता गौडने तत्काळ रद्द करावी आणि महसूल मंत्र्यांनी खोटे आदेश तयार केले सही शिक्के मारून म्हणून या सगळ्यांविरुद्ध फौजदारी गुन्हे नोंदवावे असं मी 9/4/2019 पोलीस आयुक्त मनपा आयुक्त भूमी अभिलेख या सगळ्यांकडे तक्रार अर्ज दिलेला आहे. जमिनीवर त्याची मोजणी केली तेव्हापासूनच बालवडकरांच्या लक्षात आलं तेव्हापासून बालवडकर त्याच्याबद्दल तक्रारी नोंदवत आहेत. परंतु बांधकाम व्यावसायिकाच्या महसूल मंत्र्यांबरोबर संबंध असल्याने त्यांना कोणी कुठल्याही यंत्रणेने दाद न दिल्याने शेवटी कंटाळून ते माझ्याकडे आले.